तर आज माणसं यांनी कसं कॅमेरा हातात घेतला नाही तर मीच घेणार आहे. या दोघांका लिटर या दोघांका लिटर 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 हे दोघांका लिटर केलेला. तू बोलतोस कशाला? मी बोलते ना मित्रांनो, बरं का मित्रांनो, म्हणजे सगळ्यांना सांगते नका हो अतिशानो लय अतिशानो. तुम्ही त्यात एक अतिशानो कशाक म्हटले नाही तर म्हणजे तू अतिशानो आईला सांगा काऊ नको तू काय घालतोय ना त्यांका तुकत कळत होई ना भेंडी खायची भेंडो खायचो. माका माहिती आहे माझा जन्म गेलो त्याच्यात. आता माका सांगतो पावडर लाली लावकच गेलो तुझ्या. आम्ही पावडर लाली मी पावडर लावलंच नाही. धाधांत खोटं बोलतेस. पावडर लावलीच नाही मी फेअर लावली. आता शान लावता माझ्या तिच्या कोबडा लावते गोरा कोबडा तर काळा करतोय. तर मित्रांनो डोक्यात चलत नाही देवगड का इल्यापासून एकव काम झालेलं नाही म्हणून आता हे बघा पेट पूजा चालू आहे. आता किती डोक्यात चालतात बघूया. पांडू आणि बंडू दोन होती मुलं, एक होत शहाण एक होत खुळ. पांडू खाई पेढे बंडू खाई छड्या. मी आहे पांडू आणि बंडू कोण आणि बंडू कोण. येतोस की जाव किती अर्धो तास झालो माका. बघा मित्रांनो आत्तासा येता माका काही 15 मिनिटं झाली. बघा लाल साडी दिसत असत. किती वेळ झालो हेरवी म्हणजे किती वेळ झालो तो माका सांग. 5-10 मिनिटं तुझ्या नटापटातच टाइम झाला. पटापटा यायचा येऊच कळत नाही तुका. चल उघड चल काय उघडून पण देऊ की काय तुझं वेळ हा काळ वेळच नाही तुका. खाली झाडात तर पुढे ठेव जरा धडाव कर पडात. आता तू माका सांग कधी ये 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 करत ये कय झाला ये तुका उशीर होता म्हणून मी काय लेक्चर देण्यात एक नंबर आहे. चल हा त्यासाठी पाय टाक एक ह्यासाठी मध्ये मधोमध ठेव. पचाक करशील तर मग होय का. छान पकड हे बाळा. माझा थोबाड नको तुझा दाखव थोबाड. सुरुवात करणार आजच्या व्हिडिओची म्हणून नाही मग नाही देणार. अरे मग तुका ठेवून उपयोग काय तू उपयोग अजून एकव नाही केलंस तो असं दाखव. कसा वर दिसता कळतं असं जर करा त्याला कळून काहीतरी करू. तू खालीच होतो असो तुझ्याकडे आता दिसणार तू. रे चल कळणार तू असंच मागा देणार आकाश बिकाश दाखवून ह्या बघ ह्या बघ. तर नमस्कार मंडळी याचा लेक्चर ऐकण्यापेक्षा मी तुम्हाला सांगते ती येत आधी नको. अरे येऊ दे ना चल राहिला काय. नमस्कार मंडळी कलर्स ऑफ कोकण युट्यूब चॅनलवर मी पूनम गाडी तुमचं स्वागत करतो. यांचा रोज तुमचा बावल्याचा नाही या विनूचा ऐका तुमका कंटाळ येईल त्याला लेक्चर विनू चलो याचा बावल्याचा अजिबातच नाही. तर काय लेक्चर मुळे तुझ्या सुधारणा झाली. माझ्यात नाही सुधारणा मामी बरोबर आहे तर होय. तर आज माणसं यांनी कसं कॅमेरा हातात घेतला नाही तर मीच घेणार आहे. या दोघांका लिटर या दोघांका लिटर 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 हे दोघांका लिटर केलेला. तू बोलतोस कशाला? मी बोलते ना. तर आता ह्याच्या पुढे मीच तुमका दिसान जास्तीत जास्त. किती दिसतात एवढं बघा. किती दिसतात एवढं बघा. एका मुंबईत पाठावर आहे की मी बोलू शकते पण. तर आम्ही चालला आता हिरा हुंडगा त्याच्या भाषेत हुंडगा हुंडग्या बरोबर हुंडगो. आम्ही चालला हुंडगा. तर आधी पहिला दाबळे जाणार नंतर जाणार देवडात. तर आता आपण दाबाड्यातच भेटूया नंतर पुढे. तोपर्यंत स्टॉप बरं ना. कुठे झाला सर? पेपर आणायला दूध. हा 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 दरवाजा जवळ. तर मित्रांनो हे आपले बापट सर गेल्या वेळी त्यांचं घर आपण दाखवलेलं होतं आणि बऱ्याच जणांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली. खूप चांगलं घर आहे ते आता आम्हाला वाटेत भेटले. नमस्कार सर. नमस्कार. तुमचं घर बऱ्याच जणांना आवडलं. वाचलं की नाही कमेंट वगैरे कोणी सांगितलं फोन वगैरे केला की नाही? हो बरेच फोन आहेत. आमच्या नारिंगरे गावकर रस्त्याची परिस्थिती अशी आहे.
परिस्थिती पण सांगता कोणा. आणि मी स्वतः सांगतच हवे कळतं ना कसा. इथेच ना? हो हो इथेच इथेच. चला येतो. हो अच्छा. रेडी 1 2 3. मी का मी ती बरोबर बरोबर सॉरी सॉरी. अरे होय रे बाबा कळत नाही पण मी कधी कॅमेरा हातात घेतला नाही आहे. यायचा मग एवढे दिवस होता. त्या दिवशी नातं होती. ए मला कॅमेरा देशील का? मग आता दिला तर का? चल रे लेक्चर इला. पांडू आणि बंडू 2 होती मुलं. एक होत शहाणं एक होत खुळ. यो कुळगो. पांडू होता हुशार बंडू होता मठ्ठ. पांडू होता हुशार बंडू होता मठ्ठ. यो मट्ट. पांडू ऐके आईचे आणि बंडू करी हट्ट. पांडू खाई पेढे बंडू खाई छड्या. पांडू खाई पेढे बंडू खाई छड्या. मी आहे पांडू आणि बंडू कोण? आणि बंडू कोण? घ्या. ओगले सुपर मार्केट. बंद करू आता आम्ही हिला विनूच्या घराकडे म्हणजे जाणार आता पण त्या वाटे गेला आम्ही दाबोळ्यात मुक्काम पोस्ट दाबोळे. यांच्यासारख्या मागा पटापटा सुचणार नाही. माका तसं सुचतं तसं मी बोलणार. यांचा मेमरी काढलंय फास्ट आमचा. फास्ट. माझा कमीचा माझा 87चा ना. यांचा माझ्या नंतर बरोबर. फक्त माझा हसण्यातच जास्त आणि गाडी घालण्यात. आपलं सांगा का. बरं मी डायलॉग मारण्याच्या आधी हो तर माका सुचत बरोबर. तू मारूकची गरजच नाही आपण. तर आम्ही या गाढवाच्या घराकडे गेलेला. तो काय दिसता तसं नाही तुमका लेक्चर ऐकचे तर तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे राजीनामाच घ्यायचे नको. इतके आमका ऐकायचं लागतं. तू अजून नाही घेतलास तो. मी मग राग आहे मी यांच्याशी बोलत नाही. मग राग पण कसा मग त्यांना कळाला दिसला म्हणजे माझा राग निवळता लगेच. आता काय रस्तो दाखवत. तर आम्ही विनूच्या घराकडे गेलावी. विनू काय हो काय विनू तर झाडा काढता आणि आपण त्या दिवशी लावलेले गोंडे आणि हे तिरडे आणि या शान त्याच्या घेतलं लाडोकीर थापूक जरासा म्हणजे डोक्याला त्याचा चालता पुढे पुढे म्हणून घेतलंय शान. एवढे तिरडे पटापट हे आले मग वर इले पटापट. तर हे घराच्या मध्य सेंटर का अगदी ऐका काळ्याच्या मध्य सेंटर काही बघा असे अतिशाण्याच्या डोक्या बघा मध्येच गोंडे लावले ना ते बघा. तर हे टायकुळ ऐकून बघल्या नसतं तर टायकुळ आणि हरण नको वाटतं. हरणाचं झाड असते. चल 150 ही झाडा कधी लावूया. हेंका बोला जास्वंदाची लावून घेऊया. ना आपणाक बाबा जमणार नाही. माका सांग तू लहान होतो तर तसंच राहतात काय. तुका फांदे बिंदे फुटतात ना. हाता इताचे बोटा बिटा फुटले आता तसाच असतात. लेक्चर देण्यात 1 नंबर बाकी काय नाहीत बदाम ना. तरी जास्वंदा मस्त विनूची झाली होती बघा. भारी भारी जगली जास्वंदा. तर हे आता आम्ही वेलांगा खतबीत घातलेला ते जरा आता मस्त झाले. हा भोपळ्याचे येल पण आता मस्त होतले रे. बोललो झाला म्हणून त्याची नानाची टांग त्याच्यात काय झाला तेवढं तो माका तो मारल्या तो तकडे. मग बोललो की झाला मी करून गेलं. फोन लाव. हे बघ मुंगळे दिसत एकदम बारीक होत. हे बघ मुंगळ्यांवर काय बंदोबस्त माझा. मुंगळ्यांची पावडर पण ती झाडा काय होत नाही.
काय नाही झाडांका होय. तर काय अशा प्रकारे भेंड्यांका शानच घालूचा लागता तर भेंडे होतले. हा तू गवार एक घालशी तर गवार एक शान घालून उपयोग नाही पुसतली रोपा. सोयन काय तर कर तोंड दिमाग शांत ठेव. दिमाग तुझं भारी चालतात. बघ कसलं शेण आणलंय भारी कोबडाक वाला. लावूया तुझे गवारीक शेण घालूचा नसता कारण कशाक माहितीया कशात रोटो लागता. रोटो लागता. मग. गवार एक राखाच घालूचे असता. तू गवार लावलं मिरचेक नको शान विचारतंय आता पुढचा याच करू अंगावर येशील. सवय आहे तुझी ती. हो ती भेंडींची छोटी छोटी रोप आहेत त्यांना पण आईला सांगा का नको तू काय अरे मी चांगलं घालतोय ना त्यांका. तुका कळत होई ना भेंडी खायची भेंडो खायचो. माका माहिती आहे माझा जन्म गेलो त्याच्यातून आता माका सांगतो. मिरचेक टाकतात विचारतंय नाही तर नाही म्हणून टाकतात. पुढच्या टायमाक आपण येऊ तेव्हा एका मिरची धरलेले असतील असं वाटतं माका ना हो. हे मिरच्यांच्या झाडांका काय ग तुझा असा ब लावल्या लावल्या तुका लगेच धरा होया. विचारतंय तुका प्रश्न यांका वांग्यांका घालणार होतोय पण ते नको आधी कशाक. त्याच्यासून जरा जरा असं घालते ना मग. मित्रांनो बरं का मित्रांनो म्हणजे सगळ्यांका सांगते नका ह्यो अतिशानो लय अतिशानो. तुम्ही म्हणशात त्यात एका अतिशानो कशाक म्हटलं नाही तर म्हणजे तू अतिशानो तू असता त्यांका माहित आहे. कसं आहे एका सांगान कंटाळलो आम्ही. माका सांगा ये लगेच लावल्यावर हे होणार होत वाईट त्यांका जरा खाऊन पिऊन आपण कसा खाला तरच आमनाक मग त्या खाऊकच घाल ताच म्हणते ते का खाऊ घाल. सारख्या सारख्या खाऊ घालून मराठी नाही ते अति प्रमाणात पण नाही. ठीक आहे चाललंय. फुकटचा नुसता या माका बाबा अक्कल हात एवढी बसा बाबा जास्त नको. तू बोललं तुझी तुझ्याकडे अक्कलच नाही ती मी घेतलंय म्हणून. हा बरं जा. या तू बोललेलं तीच माका माझ्याकडे आहे तेवढी माका बसा. पिशवी काय करू इथे टाकू. हे बघ भेंड्या काळात भेंडो बघ तो बघ रवलो एक. लय लहान आहे त्यांना नाही. बोललोय ना तुका माझा जन्म गेलो कळला. चल जन्म तुझं गेलं तर शेणाच्या रोपांना घालायचा पावडर लाली लावकच गेलो तुझ्या. आम्ही पावडर लाली मी पावडर लावलंच नाही. धादांत खोटं बोलतेस. पावडर लावलीच नाही मी फेरन लावली. जाऊ दे. अरे पण अगं पावडर- पावडर म्हणजे ताच काहीतरी लावलं. चल अतिशय मी कधी पावडर लावली नाही. पावडर वेगळी. चल आता शॅन लावता माझ्या तिच्या कोबडा लावते गोरा कोबडा तर काळा करतोय. चल माफ केलंस. दिसला एवढा बेट बारकी कोयती आणू होई. हे बघ जंगल पाकडी बिकडी सगळा. तसंच ठेवलं तर त्याचं ह्या नाही होणार लॉन गार्डन. कोणाक तरी बाबा तज्ञाक विचार लॉन काय गार्डन तुझा आम्हाला पपई घेऊन जातेस. नको नको पपई. अशा प्रकारे आपली झाडं लावून झाली आहेत. तुम्ही म्हणत असाल काय इतर टायमा घेतात काय नाही. काय लावतो आमका बाजारात गेल्यावर काय ना काय असं मिळत असतं. तर आता काय टोमॅटोची आणि भोपळी मिरची झाडा भेटलेली म्हणजे ढोबळी मिरची काही भोपळी मिरची ती विकत घेतलेला ती लाव केलेला आणि भेंड्यांका जरा शॅनबीन घालूचा होता म्हणून पूनम मॅडम आलेल्या. हे बघा आता चालल्या आहेत त्या मीटिंगला नाही काहीतरी सांगा नको. आता मी देवगड चालला. मीटिंग असत ना तुझी देवगड नाही देवगड का मीटिंग नाही. चल मग आज तुझ्यासोबतच मीटिंग चल. अशा रीतीने आम्ही झाडासाठी लावून कंप्लीट केलेली आहे म्हणजे मी स्वतः जाते नाही. यांनी फक्त ना आडसाण काय केलंय कुदळ बिदळ काढल्या नाही
त्यांनी काय केलंय तर काय त्या ढोंग सुचवतात त्यांनी तसं खड्डो पाडलाय. शॉर्टकट येडी. शॉर्टकट. तर हे इथे वॉचमॅन ठेवलेले आहेत आम्ही. वॉचमॅन ठेवलेले आहेत ते गेट बीट लावून आता त्यांना आता आम्ही सुट्टी देतो. वॉचमॅन का पगार चालू आ. तर देवगडात काय काय घ्यायचं त्याच्यामुळे आता देवगडकात भेटूया आता. तोपर्यंत बाय बाय. साक्षीला लाव तरी. अगं ती कामक असणार त्यांका खय नाही लावणार. साक्षी उचलतात. तू लावा दे रॉंग नंबर वाल्यांका लाव. थोबडाव त्यांका म्हणजे तुझं खय रॉंग नंबर पण लागाक नको हा की त्यांका थोबडावलंस. हा गो आपण स्वतःच लावायचो फोन नंबर. हा करणार तो परत कॉल. कोणाक थोबडाईन बोललं या विचारूक करणार तो कॉल. मालवणी असत तर त्या काळात काय राबतं. किती वेळ झालो देवगडात येऊन रापण्याशिवाय काय केलं नाही. डोक्यात चलत नाही गेला पक्या झाला. माझा रेकॉर्ड करतो तकडे की तू काय घेतलं त्याचा बघ. तर मित्रांनो डोक्यात चलत नाही हा देवगड का इल्यापासून एकव काम झालेलं नाही म्हणून आता हे बघा पेट पूजा चालू हा. आता किती डोक्यात चालतात बघूया. अख्ख्या देवगड फिरवल्यान पण त्याचं काम झालेलं नाही. त्याका दुकानात 2 कामं बाकीची काय हय थांबव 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 या बघ इला आणि थंय काय नाही. माझी 4 ठिकाणी गाडी थांबवली पण काय त्याका दुकान गावलेलं नाही. सांगले अमुक अमुक तेजू बिजूचं नाव नको तू तुझं. मी इल्लंच नाही ना पहिल्यांदाच चिडलो. चालव मेंदू चालव किती चालता बघूया. डोसो गाव व्हिडिओ करणार होता. तर आणि नाश्ता बिष्टा आता खाऊन व्यवस्थित झालेलं रेडी कम्प्लीट. जसं डोसो पोटात गेलो तशी एक कामं होक लागली आहेत त्याची. तसं ते काही सुचाक लागला बरोबर. आता दुकाना बिकाना गावली रे का सगळी. नाहीतर आपल्याला माहिती नसलं तर आता पण तुका तास होणार हय हय तया तया करणारच. काय घे पकड. तर लय केलं माफ केलंस तू गेलस तर आम्ही खाली घे जरा आणि असं समोर पकड. गावात मग दिसत नको काय दिसत थोबडा त्यांनी लागले. तर आम्ही आता व्हिडिओ इथे संपवतो म्हणजे संपवता. झाला चार्जिंग संपली तू म्हटलास ना चार्जिंग संपली म्हणून. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत या मी कसा काय जरा हलताला बिलताला कॅमेरा त्यामुळे जरा काय बिल्लं असलं तर चुकला तर माफ करा. ह्या पुढ्यात मी मला आठवत नाही हो. हे एकटो असले मी तर बरोबर करी. संध्याकाळी या. बाय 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 बाय. साधलंस गो गो पुंग्या गो. चल पांडू काही पेढे बंडू काही छड्या. मी आहे पांडू आणि बंडू कोण आणि बंडू कोण.